2000 जमला. माझी तू तुझी माझी ती तुझी माका पहिली दिसली म्हणून काय आली गावली माग गावली तू का गावात तू का खूप रे दिसली म्हणून काय आली दिसली म्हणून तुझी झाली का आम्ही उचलली मी अरे पण माका पहिली दिसली नो दिसा ना तुका देवान दिल्यासारखे मिळेल ते घेतोय म्हटलं का तुका दिसली म्हणा माका गावली ती येईल मी घेणू पण माका पहिली दिसली माझी नोट दे मी ना दिवचू माका गावली तुका दिसली म्हणून काय आलंय माझी नोट नाव दाखव याच्यावर खुया तुझा खोया दाखव तुझी माझी नोट तुझी दिसली म्हणा का तुझी दिसली पहिली माका दिसली नोट दे ना दिवचू मार खातले ते मार खातल म्हटलं नोट देते मी ना दिवचू दिसली म्हणून काय पर्यंत ना बापायन हाडली तुझ्या बापायन मी घे नोट दे मी ना दिवचू बघ मारतो तुम्ही नोट दे माका पहिली मिळेल तुका मिळली म्हणा काय ते बघलं ती बघलं म्हटलं पहिली माका मिळली नव्हती तेव्हा माका पहिली दिली ना माझी ती तुझी माझी ती माका पहिली दिसली दिसली म्हणा काय मी ना झगडतात किती 2000 चान्स हा दिसतो काय बंटी सांग रे अशी अरे सांग तरी पण बंटी काय आला सांग अरे माका नोट दिसली पहिली तू आपली म्हणा नोट आणि 2000 गावली माका हे बघ तू सर गावली गावात मी गेलो माझी नोट नव्हती पहिली वाटून घ्या मरे ती हजार लॉस करू मी आहे का 1000 देऊ मी देऊच ना माझे 1000 ती माझी 2000 दी मी ना देऊच असे का भांडतात गरज आहे माका 2000 ती पहिली दी अरे भांडा नको अरे ते बाजू देऊच ना आता हो किती रट्टा ह्याचा काय आला अरे तुम्ही जीवा भावाचे मित्र आणि आता 2000च्या नोटी भांडतात माझ्या मामाच्या हाती तो आजो तोच गेला रे बाबा 2000ची नोट बदललेली तेव्हा गेलं रे आजा वाजा बघ अच्छा झगाट रे नोट किती झगाटता तुम्ही हा किती झगाटता हे माझ्याकडचे पैसे घेतो कशा उचा पण झगडा नको कळा मरे माझ्याकडचे पैसे तुम्ही जीवा भावाचे मित्र मरे आणि किती झगडता कसले पैसे आणि कसला काय रे पैसे आज आहात फाल्या ना मित्र चुकला चला चला झगडा होतो झगडा नको रे माझ्याकडचे आपल्याकडे देव माणूस गावलो त्या 2000च्या नोट एक लागान झगडतो म्हणून त्यांनी ती 2000ची नोट उडवून दिली आपल्या खिशातले 200 रुपये काढून आमका दिल्या बघलं आजकाल कोण आपल्या खिशातले पैसे काढतात आणि चुकला आमचा देवान वाचचं नाटक केला 2000 हाती दिले आता मजा करतलो यस मारा नाही थोडे नाटक केलं पण पैसे 2000 अरे तुझ्याकडे पैसे 2000 रे 2000 मरे आमच्यात मरे 2000 चुनो लायला आमका गणायला मेल्या 100 दिला चल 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 तर मेले कुत्रे पाठी लागतं आणि ते धावताना बघलंय तुला हॅलो अरे मागो मार थांब ना मगे मार ना अरे काय झालं सांगते
अरे थांब हे. अरे काय झाला ती नोट होती आणि तुम्ही कसले पैसे उडवून तिथे माझ्या खिशातले पैसे घे पण धावडा नको. चल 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 पुढे जा. मेलो